हे बघा काय चाललंय बघा इकडे, काय चाललंय बघा इकडे, बघा काय चाललंय इकडे, बघा काय चाललंय. आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे, प्री शूट सीन्स. शुभांगी किती तुम्हाला भेटायला येणार आहे आणि बघा काय चाललंय. चला तयारी नको का करायला? Yes. भेटायला जायचंय मग तयारी पण पाहिजे ना तशी. आता तुम्हाला सांगतो आम्ही कुठे येणार आहे, कधी येणार आहे, म्हणजे पण मी त्या नमस्ते नाही बोललीये. बोला. नमस्ते. नमस्कार. आता आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे कुठे, भांडुपला. किती वाजता? संध्याकाळी. थांब न उलट उलट सुलट शिर काय आणि कुठे तुम्हाला बोललाच ना कुठे? आता बघा बघ ना. आम्हाला बोललाच नाही तो. त्यांना पण नाही माहिती, कारण मला जसे मला किती चांगली गोष्ट आहे की आपल्यालाच आपले सबस्क्रायबर मेल करतात आहेत आणि सांगतात आहे की लोकेशन आणि अशा अशा ठिकाणी असे महोत्सव भरणार आहे. तर इकडे भांडुपला सुद्धा कोकण महोत्सव भरणार आहे. ते आम्हाला मेल आलाय आमच्या सबस्क्रायबरचा आणि मी रिचेक केलं की हो तिकडे आहे. आपल्या सबस्क्रायबरांनीच आपल्याला बोलवलेलं आहे, आम्हाला इतर कोणी बोलवलं नाही. हां, तर तुम्हाला पण कुठे असं महोत्सव असेल, असं काहीतरी असेल मोठं फंक्शन, तर तुम्ही आम्हाला सांगू शकता, मेल करू शकता आम्हाला shubhakir@gmail.com वर. चला आता मी सांगतो की शुभांगी कीर कुठे येणार आहे आणि कधी येणार आहे आणि किती वाजता येणार आहे. इकडे बघा ताईचा मेसेज आला आहे, जाऊ दे. हां, रिप्लाय करेल मी ताईला. 24 कोकण महोत्सव आहे. कुठे आहे? भांडूप वेस्टला. टायमिंग सांगतो, जाऊ दे त्या महोत्सवचं नाही सांगत, आम्ही कधी येणार ते तुम्हाला सांगतो. आपला टायमिंग सांगताय. हां, तर आम्ही जर तो महोत्सव 5ला चालू होतोय तर आम्ही तिकडे 5लाच येणार. 5 ते आपण लास्ट टाइम परेला किती वाजता गेलेलो? संध्याकाळी गेलेलो. 6 वाजता गेलेलो. 6 वाजता वाटतं. 6 वाजता गेलेलो. तर आय गेस आणि लाईट्स असणार ना तिकडे. हा 5लाच जाऊ आपण. 5:30 पर्यंत जाऊ पाहिजे तर. 5-5:30 पर्यंत जाऊ आपण. ठीक आहे, नाही तर आपल्याला पण तिकडे एक्सप्लोर करता येत नाही. महोत्सव जर 5ला चालू होतो आहे, 6 काय 5 आता डिसाईड कर, पटाक करून. 5-5:30 कर. 5:30. ठीक आहे 5:30. आम्ही 5:30 PM 5:30 वाजता तिकडे येणार आहे आणि एंडिंग टाइम 10 आहे. जसं मीटर 5:30 मला वाटतं लास्ट टाइम पण 2-3 तास होतं. 5:30, 6:30, 7:30, 7:38 पर्यंत आम्ही तिकडे थांबू, कारण महोत्सव आहे, आम्ही पण फिरू शकतो ना तिकडे. 5:30ला भांडूप वेस्टला कोकण महोत्सव आहे. व्हेन्यू काय आहे? स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी BMC मैदान, कोकण नगर बस स्टॉप समोर, भांडूप वेस्ट. परत मी ॲड्रेस सांगतो, ॲड्रेस आहे का? स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी BMC मैदान, कोकण नगर बस स्टॉप समोर, म्हणजे ऑपोजिट कोकण नगर बस स्टॉप, भांडूप वेस्ट. आम्ही येणार आहे तिकडे 5:30 वाजता भांडूप वेस्टला. ते आहे कोकण महोत्सव भांडूप वेस्टला. अजून तुम्हाला काय सांगायचं? आम्हाला तर मजाच येते. हां, आणि है ना, काजल? कधी येणार आहे ते सांगितलं का? शनिवारी येणार आहोत. 18 तारीख. हां, 18 डिसेंबर 2021 आणि तो वार येतोय शनिवार. आपण डेटच नाही सांगितली. वा वा. शनिवारी येतोय आम्ही. हां, आज जे कधी पण हा व्हिडिओ जाईल 18 डिसेंबर नोट डाऊन करून टाका. 18 डिसेंबर 2021ला शुभांगी कीर तुम्हाला तिकडे दिसेल शनिवारी संध्याकाळी तुम्ही त्यांना- 5:30 वाजता. हां, भांडूप वेस्टला ॲड्रेस मी तुम्हाला सांगितलं. BMC मैदान, कोकण नगर बस स्टॉप समोर, भांडूप वेस्ट. संध्याकाळी 5:30ला आम्ही तिकडे येऊ. डेट परत जसं लास्ट वेळा सांगतो, 18 डिसेंबर 2021. ठीक आहे. तर भांडूपमध्ये राहणारे, नाहूरमध्ये राहणारे, मुलुंड, ठाणा, विक्रोली, अजून जवळपास पवई, अजून अशा जवळपास माणसांनी या, कारण हा मीटअप इकडेच असणार आहे. आता परत आम्ही एवढा नियर बाय कुठे मीटअप नाही आहे लवकर तसं अरेंज होणार नाहीये सध्या. तर ठाण्यापासून तुम्ही येऊ शकता. आणि जर ठाण्यामध्ये काय असेल तर तुम्ही मला सांगा, पण मला तर मुश्किल वाटतं, कारण मी सर्च केलं तर ठाण्यामध्ये मला काही दिसलेलं नाही वेगळं. तर आणि नेक्स्ट बँड्राला मला मेल आलेली आहे, पण मी बँड्राचं तुम्हाला नंतर सांगेल. तरी सुरुवातीसाठी तर एवढंच होतं. तुम्हाला अजून काय सांगायचं इन्फॉर्मेशन? लवकर या, भेटू आपण सगळे नेहमी सारखंच. येस, मजा येते ना पण भेटताना. हो. मला किती वर्ष झाले, मला सर्व बघतात पण मला त्यांना मी बघू शकत नाही, म्हणून मला भेटतात ना खूप मजा येते आणि बरं वाटतं. बाय बाय पप्पू, तुम्हाला आधीच बाय बाय करतो आहे. आम्हाला भेटायचंय ना लवकर, तिथे यायचंय ना, म्हणून आता लवकर बाय बाय करतोय. काय सांगायचं अजून? नाही काय सांगायचं, तुला काय सांगायचं आहे का? तुम्हाला काय सांगायचं असेल तर आम्हाला तिथे येऊन सांगा. एक्सरसाइज करते रहो, हेल्दी रहो, पळत पळत या भेटायला. आरामात या, काही घाई करू नका. आम्ही 1-1.5 तास तिकडे आहे. ठीक आहे. पण 5:30ला येऊन जरा चांगलं वाटेल. सुरुवातीला झाला तर तुम्ही दिसाल तरी उजेडामध्ये, म्हणून मी बोलतोय. तसं लाईट्स असणार तिकडे, महोत्सव मधलं लाईट्स असणार तिकडे.
आणि बघूया तिकडे कोणकोणते दुकान आहे ते पण आपल्याला दिसणारच. महोत्सव म्हणजे लास्ट टाइम तसं होतं ना, सेम तसंच असणार मला असं वाटतं. तर तुम्ही नक्कीच या, व्हिडिओ शूटिंग होणार तिकडे आणि आपण एन्जॉयसुद्धा करूया. आणि जर लेडीज लोक तिकडे येत असतील तर तुम्हाला नावं घेता येत असतील तर तुम्ही चांगल्या प्रकारे एकदम फनी नावं, इंटरेस्टिंग नावं विचार करून आणि येऊ तुम्हाला शकता. पण यायचं आहे ना शूटिंग मध्ये, म्हणून तर काहीतरी एक जेवढे गमतीशीर नाव घ्यायचं. जेवढं तुमचं बोलणं तिकडे चांगलं असेल तेवढं ते क्लिप्स जास्त क्लिप जास्त असतात व्हिडिओचे. हा. तर तुम्ही तसं प्रिपेअर करू शकता. आणि या सर्वांनी आपण भेटूया, मजा येईल सर्वांना. या सर्वांनी टाटा. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. बाय बाय. बाय बाय.